ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। निसर्गाच्या कुशीत वसलेलं रूढी परंपरा जपणारं हे कुणकेरी गाव। कोकणातील रूढी परंपरा संस्कृती या गावानं जपली आहे। असाच एक नेत्रदीपक उत्सव म्हणजे कुणकेरीचा हुडोत्सव। या चित्तथरारक अंगावर शहारे आणणाऱ्या उत्सवाचं वर्णन गीताच्या माध्यमातून करण्यात आलंय। हे गीत गायिका समृद्धी तानाजी सावंत भोसले हिनं गायलंय। नीता नितीन सावंत भोसले यांनी हे गीत लिहिलं असून संगीत संयोजन निलेश मेस्त्री यांनी केलंय। रेकॉर्डिंग मंगेश मेस्त्री, पुरुषोत्तम केळुसकर, तबला साथ किशोर सावंत भोसले, ढोलकी दिमडी साथ संकेत म्हापणकर, प्रज्योत खडपकर, हार्मोनियम साथ निलेश मेस्त्री यांनी केली आहे। कोरस केतकी सावंत, ॲडव्होकेट सिद्धी परब, सर्वेश राऊळ, नितीन धामापूरकर यांनी केलाय। चित्रीकरण ओमकार सावंत आणि सर्वेश राऊळ, संकलन नीरज मिलिंद भोसले, छायाचित्रण सर्वेश राऊळ, ड्रोन शूट साईनाथ मटकर, SM प्रोडक्शन इंडिया, बॅनर डिझायनिंग गोविंद मळगावकर यांनी केलाय। तर विशेष सहाय्य नितीन सावंत भोसले, प्रसन्न प्रभू तेंडुलकर, रामदास गवस, पुरुषोत्तम केळुसकर, मनीष पवार, महेंद्र मांजरेकर यांनी केलाय। सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडी, श्री भावई पंचायतन आणि देवस्थान कमिटी कुणकेरी, ओमकार सावंत, सोमेश्वर सावंत, कोकण सात लाईव्ह न्यूज चॅनलचे विशेष सहाय्य लाभलंय। हे गीत सध्या चांगलंच गाजतंय। देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती, देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती। कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती, कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती। किती वर्णावी देवी भावईची मधी, किती वर्णावी देवी भावईची मधी। जीवस शक्ती रूप वसे तुझ्या गठाई, शिमग्याला देव भेटी तुझ्या गई, शिमग्याला देव
भेटी तुझ्या घरी कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कितीक वर्णावी देवी भावईची मती कितीक वर्णावी देवी भावईची मती हव्वा हव्वाचा हा नाद हव्वा हव्वा रे हव्वा हव्वा रे हव्वा हव्वा रे हव्वा हव्वा रे हव्वा हव्वा हव्वाचा हा नाद गुंजे हो गगनी पुढोत्सवाला नवरूपे ही सजली अवनी क्षेत्रपाल कलेश्वर भेटीची पर्वणी क्षेत्रपाल कलेश्वर भेटीची पर्वणी येती भावई देवी भगिनीच्या भेटी येती भावई देवी भगिनीच्या भेटी कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कितीक वर्णावी देवी भावईची मती कितीक वर्णावी देवी भावईची मती हुडोत्सवाला वाघाची होई रुमटात शिकार होळी सणाला उत्साहाला येई बहार हुडोत्सवाला वाघाची होई रुमटात शिकार होळी सणाला उत्साहाला येई बहार पेटत्या शेणीचा ऐसा पहाण्या थरार पेटत्या शेणीचा ऐसा पहाण्या थरार भक्तिरूपाचे देवीचे हे असे हो सार भक्तिरूपाचे देवीचे हे असे हो सार कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कितीक वर्णावी देवी भावईची मती कितीक वर्णावी देवी भावईची मती सातेरी देवी उभी असे भूतनाथा समोर हुडा बघण्या जमला येथे जनसागर सातेरी देवी उभी असे भूतनाथा समोर हुडा बघण्या जमला येथे जनसागर भक्तजनाचा होईल येथे हो उद्धार भक्तजनाचा होईल येथे हो उद्धार वसंत ऋतू सही आता येई बहर वसंत ऋतू सही आता येई बहर कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती कितीक वर्णावी देवी भावईची मती कितीक वर्णावी देवी भावईची मती आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल